चांगलं सहकार्य वारंवार मिळतं. त्यामुळे त्यांचंही या क्रीडानगरीमध्ये मनापासून सहर्ष स्वागत आणि त्याचबरोबर नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. जर्सी क्रमांक 15 युवराज मुळे. एका बाजूला युवराज दुसऱ्या बाजूला आर्यन, परंतु त्यानंतर मात्र सूरज थोडासा आक्रमक झालेला पाहायला मिळालाय. सूरजने आपला दमखम दाखवलाय. संघ बॅकफूट वरती होता. इथे घेतला गेला बोनस, इथे केला गेला पिकअप. जर्सी क्रमांक 17 युवराज. 2-2-2च्या साखळ्या आहेत. चढाई पुढे माघारी परतलाय तो आर्यन. एका बाजूला आर्यन सलग अशा चढ्या, तर दुसऱ्या बाजूला युवराज मुळे. आणि ज्यावेळी संघ खतऱ्यामध्ये येतो त्यावेळी सूरज चढाई करताना आपण पाहतो. जर्सी क्रमांक 15 वर्सेस जर्सी क्रमांक 17 असं चाललेलं हे कबड्डीचं द्वंद्व इथे आपण पाहतोय. यावेळी उजव्या कोपऱ्यामध्ये खोलवरती जाण्याचा प्रयत्न आहे आणि कुठेतरी सूरज कांबळेला चॅलेंज देण्याचा प्रयत्न युवराज कडे इथे केला गेलाय. माघारी परतोय पुन्हा एकदा सूरज कांबळे येईल. डाव्या बाजूने चढायला सुरुवात करायची, उजव्या बाजूने यायचं, रनिंग हँड टच करण्याचा प्रयत्न करायचा, लॉबीच्या जोडून खोलवरती जायचं आणि कव्हरला अंगावरती घेण्याचा प्रयत्न असेल. चांगला बचाव इथे केला गेलाय. राईट कॉर्नरच्या माध्यमातून माघारी परततोय. रिकाम्या हाताने माघारी परतलाय तो सूरज. जर्सी क्रमांक 5 मिरजळगावचे पोलीस पाटील, कबड्डीचे चांगले समर्थक आणि त्याचबरोबर सिद्धेश्वर संघाचे व्यवस्थापक रजनीकांत पंडित साहेब यांचं इथे शुभ आगमन. या क्रीडानगरीमध्ये पुनश्च आपलं सहर्ष स्वागत आहे. जर्सी क्रमांक 17 इथे खेळताना 5 डिफेन्स आहे. बैठी घेण्याचा केला गेलाय प्रयत्न, हाताचा वापर करण्याचाही तेवढाच वेगवान प्रयत्न. चपळ असा खेळाडू इथे मात्र फसलाय. लाईन जंप करण्याचा होता प्रयत्न ठरलाय असफल. लक्षपूर्वक कामगिरी डाव्या कोपऱ्यातील खेळाडूकडून. रायडर कारत होतोय. या मित्राने युवराज तिसऱ्या चढाईसाठी इथे प्रयत्न करेल. 5चा डिफेन्स असताना आर्यन मैदानाच्या बाहेर, सूरज मध्यभागी, राईट कॉर्नरला खेळायचा प्रयत्न. अमन पारगले जर्सी क्रमांक 22 डाव्या कोपऱ्यामध्ये. इथे मात्र स्वतःवरचं नियंत्रण ढासळलंय. आवश्यकता होती का याचा कुठेतरी विचार होणं आवश्यक आहे, परंतु इथे मात्र चूक झाले. 1 पॉइंट इथे मिळालाय तो दर्यासागर गावकडी संघाला. जर्सी क्रमांक 8 सूरज पुन्हा एकदा डाव्या कोपऱ्यातून खोलवरती जाण्याचा प्रयत्न असेल. तीच रणनीती, तीच दहशत, तेच सामर्थ्य, तीच ताकद दाखवण्याचा प्रयत्न असणार आहे. राईट कॉर्नर, लेफ्ट कॉर्नर, दोन्ही कॉर्नरलाच हलते ठेवण्याचा प्रयत्न, डीपली जाण्याचा प्रयत्न. यस, इथे घेतला गेला बोनस. कोणताही प्रयत्न इथे केला गेला नाही, कारण इथे मात्र ताकदवान खेळाडू विरुद्ध तुम्हाला चेन अटॅक होणं आवश्यक आहे आणि सिंगल चेन नाही तर डबल चेन इथे आजमावणं आवश्यक असेल. दोन्ही कव्हरच्या साखळ्या ऍट अ टाइम फ्रंटला येणं आवश्यक असणार आहे, तरच आपल्याला सूरज इथे सापडू शकतो. जर्सी क्रमांक 3 तर या सगळ्या गावकडी संघाचा आणखीन एक खेळाडू जो आपल्या संघासाठी बरीच अशी कामगिरी करताना वारंवार दिसलाय. चढाई पूर्ण करतोय, माघारी परततोय. 11-17 6 गुणांची अजूनही आघाडी आहे. त्यामुळे सूरजला मात्र इथे सलग चढाया कराव्या लागतील, कारण आर्यन मैदानाच्या बाहेर गेलाय आणि आर्यन मैदानाच्या बाहेर गेल्यामुळे एकमेव रायडर मैदानात आपल्याला पाहायला मिळतो म्हणजे सूरज. आणि त्याचमुळे सूरज सलग अशा चढाया करताना आपण इथे पाहतोय. डाव्या कोपऱ्यामध्ये पुन्हा एकदा चाललेली खेळी, डान्सिंग ऑन द ग्राउंड या पद्धतीने चाललेलं फुटवर्क, अप्रतिम बदल आदित्य. चढाई पूर्ण करून सुखरूप क्रीडांगणात तो सूरज एम्प्टी रेड. आणि सूरजला ही माहिती आहे, कारण आधी फर्स्ट हाफचा जर विचार केला सूरज कांबळे मैदानाच्या बाहेर गेला, त्यानंतर संघ ऑल आउट झाला, खतऱ्यामध्ये सापडलाय. त्यामुळे सूरज यावेळी घेताना आपल्याला इथे मात्र दिसणार नाही, परंतु अमन डाबा कोपरा एक उत्कृष्ट डिफेंडर आहे, चांगला टॅकल पटू. कमी आहे हाईट परंतु जबरदस्त फाईट देण्याची क्षमता राखणारा अमन पानगले. परंतु यावेळी मात्र टाइम ऑफची मागणी श्रीराम. जर्सी क्रमांक 8 पुन्हा एकदा सूरज. साथी खेळाडू मैदानात 7 विरुद्ध 1. बाहुबली
चौडा पकडण्याचा प्रयत्न अपुरा, कोणताही सपोर्ट मिळाला नाही. यशस्वी रेड माघारी परतला. रेड सामना सगळ्यांनी शेवटच्या 5 मिनिटांचा खेळ शिल्लक. 2 पॉइंट इथे मिळतील. 19-12 शेवटच्या 5 मिनिटांचा खेळ शिल्लक आहे. 7 गुणांची अजूनही पडत आहे तरी सगळं गावकडी संघाकडे. परंतु यावेळी एक वेगळा डाव आजमावला गेला. सूरजने विश्रांती घेतली. दुसऱ्या खेळाडूला इथे रेड साठी पाठवलं. तो ठरला शिकार. 20-12 आणि संघाची पूर्णपणे मदार असेल, जो भार असेल तो सूरज कांबळेवरती. आणखीन एक मोहरा इथे गारद होतोय. रनिंग हँड त्याचा शिकार. आणि सूरज पाहूया शेवटचा हा मोहरा आहे. आपल्या खेळाडूंना रिलाईव्ह करेल का याचं उत्तर इथे पाहायचंय. का इथे हल्ला करण्याचा प्रयत्न असेल का सिंगल पॉइंट दिला जाईल, तो माघारी परतेल आणि त्यानंतर हँडटच करण्याचा विचार इथे आखला जाईल. काय असेल रणनीती तर या सगळ्या गावकडी संघाची. बोनस अटेम्प्ट करण्यासाठी केला गेला इथे प्रयत्न. 2-1-2-2 ची फील्ड. शेवटच्या 4 मिनिटांचा खेळ शिल्लक. चौडा पकडण्याचा केला होता प्रयत्न. इथे ठरला असफल. यशस्वी रेड. बोनस प्लस 1 पॉइंट. 2 पॉइंट इथे मिळत आहे. आर्यन रिलाईव्ह झालाय. दोन्ही बेस्ट रायडर मैदानाच्या आतमध्ये. सूरज कांबळे बेस्ट अष्टपैलू खेळाडू आहे. सर्व गुण संपन्न. बेस्ट रायडर, बेस्ट डिफेंडर. यावेळी फ्रंट ब्लॉक करण्याचा प्रयत्न कम्प्लिटली झकललाय. सिंगल हँडेड केलेला टॅकल इथे पाहायला मिळतोय. चतुरान, ताकदवान, बलवान, महाबली अशी सर्व उपाध्याय ज्याच्या नावावरती जोडल्या जातील तो सूरज कांबळेने मात्र एक हाती केलेला टॅकल इथे आपण पाहिला. डॅश करण्याचा विचार होता. एक एक मोहरा रिलाईव्ह करताना इथे दिसतोय. टीमचा डिफेन्स असेल आणि यावेळी आर्यन कॉर्नर इनला खेळेल आणि युवराज पुढे चढाई करण्यासाठी रेड बॅटिंग करायची. आपल्याकडे जे लीड आहे ते शेवटपर्यंत घेऊन जाण्याचा विचार असणार आहे या सगळ्या गावकडी संघाचा. परंतु दुसऱ्या बाजूने सूरज कांबळे सतत चढाई करताना इथे दिसेल. वारंवार चढाई इथे करताना दिसेल. शेवटच्या 3 मिनिटांचा खेळ शिल्लक. लास्ट 3 मिनिट्स. टाइम ऑफ इथे घेतला गेला. युवराज पुढची तर खेळाला संत करतोय. अतिशय रिलॅक्स मध्ये दोन्ही संघ खेळत आहेत आणि यावेळी ठरवलं आहे. यासाठी तुम्ही दर्या संघ गावकडी संघाकडून आपण विचार करत होतो की सूरज कांबळे जोपर्यंत मैदानात आहे तोपर्यंत जय हिंद आबा संघ काहीही करू शकतो. या स्वागतच्या खेळाडूला टोटलच्या स्वरूपात गारद केलंय. 21 होते ना त्यांचे. 21-23 शेवटचं मिनिट शिल्लक आहे आणि यानंतर युवराज मुळेच्या खेळाकडे, युवराज मुळेच्या चढाईकडे ते लक्ष असेल. शूट करण्याचा प्रयत्न, परंतु यावेळी ताकदवार खेळाडू विरुद्ध चप्पल खेळाडू. सिंगल पॉइंट इथे मिळेल मॅच टाय आणि यावेळी सूरज येतोय. मॅच टाय. शेवटच्या 5 मिनिटांमध्ये सूरजने मात्र कमाल धमाल केले आणि जे आपण सुरुवातीपासून याची चर्चा करत होतो कारण सूरज आहे, ताकदवार आहे आणि याला इथे रोखणं आवश्यक होतं. याला जर आपण मगाशी जर हँडटचच्या स्वरूपात एखाद्या वेळेस गारद केलं गेलं जेव्हा सिंगल खेळाडू उभा होता त्यावेळी दिला गेलेला 1 पॉइंट आणि त्यानंतर मैदानात दाखल झालेले सर्व खेळाडू. काय माहिती 22-23 5 डिफेन्स आहे. गोलवरती जाणं आवश्यक. बोनस पॉइंट इथे ऑफ. इथे मात्र टॅकल केलं गेलंय कॉर्नरच्या माध्यमातून परफेक्ट